शेतकरी मित्रांनो नमस्कार आज आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रोट्या माहिती घेणार आहोत मी सध्या पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे आणि एका शेतकऱ्याने चौदा फुटी रोट्या खरेदी केलेला आहे आणि आज आपण प्रत्यक्ष त्याचा डेमो बघितलेला आहे आपल्यासोबत कंपनीचे एम डी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून आपण अधिक माहिती जाणून घेऊ आणि तुम्ही हे यंत्र का खरेदी केलं पाहिजे हे सुद्धा समजून घेऊ नमस्कार जी मैं भूषण बनसल बिरबल कंपनी एम डी यहाँ पे चौदह फुट का डेमो लगाने आया हूँ क्योंकि मैंने ना एग्जीबिशन में पीस लगाया था और मेरे को काफ़ी दिन से ये मेरा भाई फ़ोन कर रहा था भी मैं चौदह फिट लेने की हम पंजाब में तो खूब चलाते हैं ये बोला मैंने ट्रैक्टर तो बड़ा ले लिया मेरी इच्छा है चौदह फिट लेने की मैंने इसके साथ कमिटमेंट किया था भी मैं जब एग्जीबिशन के बाद तेरे घर पक्का के टाइम में लगा क्योंकि जो महाराष्ट्र है जहाँ पे मैक्सीम से मैक्सीम सात फिट बिकता है वो भी सात फिट भी रेयर केस में बिकता है दूसरी बात ये है इंडिया में अपने दस फिट तक की बनाते हैं सोलह फिट तक का बनाने वाला दस फिट के बाद बीरबल कंपनी है और कोई है नहीं और इसके मन में इच्छा थी भी चौदह फिट का और इसके मन में एक डर भी था भी सर मैं ले तो लूंगा भी चल पाएगा या नहीं चल पाएगा मैं हर किसान को एग्जीबिशन के भी सब जगह यही बोलता हूँ भी मिट्टी का रोल नहीं होता मिट्टी का कोई रोल नहीं होता रोल होता है प्रोडक्ट की क्वालिटी जब प्रोडक्ट की क्वालिटी अच्छी हो तो मशीन चलती है उसमें कोई दिक्कत नहीं है देखो ट्रैक्टर का, का काम तो खाली पीटे घुमाना है मैं कभी भी किसी किसान को ये नहीं बोलता भी 2000 rpm पे चलाओ 2500 पे चलाओ मैं तो बोलता हूँ 1600 1700 rpm पे ही चलाओ आराम से चलाओ अगर अब आदमी ने तोड़ने वाला काम समझ लो भी मैं उसको डाउन तोड़ना है तो फिर कुछ भी टूट जाएगा अगर हम प्यार से तरीके से चलाएंगे तो सब कुछ चलता है मैं ये बोलता था आज मैंने इनको सिद्ध भी कर दिया है आपके सामने ट्रायल भी लगाया है इसकी गहराई भी चेक करवाई है लोड भी चेक करवाया है लिफ्ट का पूरा लीवर गिरा के भी चलाया है। इसमें मैंने कोई कमी नहीं छोड़ी पहले इनको इसी ट्रैक्टर पर दस फिट का ट्रायल दिया फिर चौदह फिट का दिया ये देखो क्या होता है ना मशीन चलाने के लिए मशीन की क्वालिटी होती है मैं किसानों को ये बोलता हूँ मैं ये नहीं बोलता भी मेरे से लो रूटाविटर मैं तो यही गाइड करता हूँ भी रोटावेटर लेने के समय किसान को मैं जो जो चीज़ें बता रहा हूँ चीज जाके डीलर से मांग करें ताकि उसका जो मेहनत का कमाया हुआ पैसा वो फ्री में ना जाए ख़राब ना हो फालतू के काम में अभी देखो किसान को सबसे पहले मैं एक एक पॉइंट बताऊंगा अभी आपको ही बताऊंगा ये सब भाई साहब बेटे पहले तो सबसे पहले बताने से पहले इनसे पता करूंगा हाँ जी भाई साहब आपके पास मैंने कमिटमेंट किया था आपको फ़ोन कर रहे थे मेरे को बार बार भी हम 14 फुट ले तो ले चलेगा कैसे अभी आपको हमने चलाया खुद आया मैं आप बताओ किसानों को भी कैसा रहा क्यों लेना चाहिए या नहीं सही बताना कोई झूठ वाला मत करना काम है क्योंकि आपके भरोसे सौ किसान हमारे से लेंगे बराबर ठीक है ना बात है किसी का पैसा अगर कमी है गलत है तो गलत बता देना कोई भी अपना परिचय देना अपना मोबाइल नंबर देना सब कुछ बताना क्योंकि एक आप आज हम कोई कोई नहीं बोलना। आपके सामने किया जो नहीं। बताओ भी कैसे क्या सिस्टम रहा ना रोटर वेटर चांगल एकदम टाइट एकदम मक्खन रान का एकदम खाली सोडन रान का एकदम एकदम अगर पीठ का अतिशयर ने रोटर वेटर मन एकदम जबरदस्त है कंपनी चीज एकदम जबरदस्त क्वालिटी है रान मजी जारी ओरल होता तरीर निगल काही तकलीफ झाली नाही ट्रॅक्टर झाली ना काय झाली लोटर आहे एक, एक सर या ठिकाणी सांगायचं ठरलं तर बिरबल हा रोटर आता वर्ष झालाय महाराष्ट्र मध्ये आलाय पण शेतकऱ्याच्या घराघरात नाही पोचलाय अजून ना। तर आमचं हेच काम आहे की शेतकऱ्याच्या घराघरात पोहोचायचं आणि कसं आहे कोणताही एखादा अवजार घेतलं कधी दीर्घ आयुष्य कसं चालेल त्या अनुषंगानेच कंपनी महाराष्ट्र मध्ये आली की ब एखादा अवजार घेतलं आणि वर्ष दोन तीन वर्ष वापरलं आणि बदललं असा हा प्रकार नाही बघू शकता आता ही काळी माती लोक फार विचारतात आम्हाला हो सर यामध्ये एक वर्षाची वॉरंटी वगैरे पण असते आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं ठरलं यामध्ये की आता समजा मध्ये चालून दाखवा असं शेतकरी म्हणतात की नाही आम्हाला चार पन्नास पंचावन्न एचपी च्या ट्रॅक्टरला सुद्धा तुमच्या भागांमध्ये चार फूट पाच फुटाचेच रोटर चालवले जातात या ठिकाणी लोक म्हणतात की नाही एवढे चालणारच नाही आमची काळी जमीन आहे आता वास्तविक बघा आता ही तुमचीच माती बरोबर आहे हे पूर्ण याचा लाडू तयार होतो बघायला गेला सुद्धा नाही सांगायचं आहे की तुम्ही क्वालिटी कडे लक्ष द्या या एवढं खरेदी कारण काय आपल्याकडे जमीन शेती क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करायचं सगळीकडे सहा फुटी मॅक्सिमम सात फुटी रोटर चालू आहेत पण आपल्याला काहीतरी वेगळं करायचे पण एक मनामध्ये भीती पण होती की हा रोटर चालतो नाही चालतो पण आज याची ट्रायल झाली आणि हा एकदम यशस्वी एकदम मस्त चालतोय आणि शेती क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करायचं या उत्साहाने आपण एवढा मोटर मोटर घेतलेला आहे बाकी याच्यामध्ये आपला उद्देश एवढाच आहे शेती क्षेत्रामध्ये वेगळं आणि काहीतरी नवीन नाव कमवायचं व्हायचं नाही का आपलं तर हा उद्देशाने आपण एवढा मोटर मोटर खरेदी केलेला आहे धन्यवाद दादा तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा याविषयी अधिक माहिती हवी असेल तर समोरचा जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करा आणि या यंत्राविषयी अधिक माहिती जाणून घ्या धन्यवाद